स्वागत आहे तुमचं शेलटकर्स किचन मध्ये। आज मी तुम्हाला दाखवणार आहे गरमागरम अतिशय टेस्टी अशी बनणारी बटाट्याची कचोरी। चला तर बघूया बटाट्याची कचोरी। अशी बटाट्याची कचोरी मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल आणि ही कचोरी उपवासाच्या दिवशी देखील तुम्ही खाऊ शकाल। कचोरी गरमागरम खुसखुशीत अशी ही बटाट्याची कचोरी। चला तर बघूया ही बटाट्याची कचोरी कशी करायची। बटाट्याची कचोरी करण्यासाठी मी 5 बटाटे उकडून घेतले होते आणि ते मी 2 तासासाठी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवले होते। थंड केल्याने ते छान बाइंड होतात। अर्धी वाटी मी घेतलेला आहे कॉर्नस्टार्च। जर तुमच्याकडे कॉर्नस्टार्च नसेल आणि जर तुम्ही ही रेसिपी उपवासासाठी करत असाल तर त्या कॉर्नस्टार्च ऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठ, साबुदाण्याचं पीठ किंवा वरीच्या तांदळाचं पीठ घेऊ शकता। पाव वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे। अर्धी वाटी मी खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे। 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात। थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे। मनुका घेतलेले आहेत मी आणि एक अगदी पाव चमचा साखर घेतलेली आहे आणि अर्थातच चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला। सर्वात प्रथम आपण कचोरीच्या आत जे सारण लागतं ते तयार करून घेऊया। त्याच्यासाठी खोबरं, शेंगदाण्याची पावडर, मिरची, कोथिंबीर, मीठ, मनुका आणि साखर। आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे। व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे सारण। आता ह्याच्यात मी एक अर्ध लिंबू पिळून घालते। आंबट, गोड आणि तिखट असं हे आपलं कचोरीचं सारण तयार झालेलं आहे। आता आपण बटाटे जे आहेत त्याला मॅश करायला घेऊया। बटाटे मॅश करताना त्याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। बटाटे छान मॅश करून झालेले आहेत। आता त्याचे आपल्याला कचोरीच्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत। मॅश बटाट्याचे मी असे हे 10 गोळे करून घेतलेले आहेत। 5 बटाट्यांमध्ये माझे 10 गोळे करून झालेले आहेत। आता आपल्याला असा हा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची कचोरी तयार करायची। अलगद हाताने मोदकासारखी त्याची पारी करून घ्यायची आहे आणि त्याच्यात आपल्याला हे सारण फिल करायचं आहे। सारण असं घालायचं आहे। हलक्या हाताने आपल्याला ती पारी बंद करायची आहे। सर्वकडून असं गोलाकार गोलाकार करत जायचं आहे आणि कचोरीचा आकार द्यायचा आहे। अगदी हलक्या हाताने करायचं आहे। कुठेही बटाट्याचा गोळा क्रॅक नाही झाला पाहिजे। बंद करायचं आहे ही पारी हलक्या हाताने। परत एकदा राऊंड शेप करायचं आहे आणि जे कॉर्नस्टार्च ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला असं कोटेड करायचं आहे। तुम्ही बघू शकता, हे बघा। आता अशा रीतीने मी हे सर्व कचोरी फिल करून घेते आणि त्याला कोट करून घेते। आता हे मी कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत। तेल मी ऑलरेडी तापत ठेवलेलं आहे। आता त्याच्यात अलगद आपल्याला एक एक कचोरी सोडायची आहे आणि तळून घ्यायची आहे। आपल्याला असं अधूनमधून त्याला अल्टी पलटी करत राहायचं आहे। गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे। गोल्डन ब्राऊन झालेले आहेत। आता मी ह्याला काढून घेते। ही कचोरी खजुराची चटणी आणि पुदिना कोथिंबीरीची चटणी बरोबर खाऊ शकता। तर अशी ही आपली गरमागरम कचोरी तुम्ही चहा बरोबर खाऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता किंवा टिफिन मध्ये सुद्धा कॅरी करू शकता। प्रवासाला जाताना देखील कॅरी करू शकता। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलला सबस्क्राइब करायला मुळीच विसरू नका।
नवीन नवीन पदार्थ खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा. आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत. सर्वांनी वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिलीत याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद.